Hello friends, welcome again in this video lecture. In last lecture we already completed the second chapter of physical chemistry, that is the quantum mechanics, and today we are going to start the next chapter, our third chapter, that is the photochemistry. Okay, it is the important chapter, and which points are important I will explain in the lecture. Okay, so first we will see some introduction of the photochemistry. We know that there are number of reaction takes place between the molecule, and these all reactions are not same. There are different type of reaction takes place between the molecule, and that reactions depending on the condition or present condition. So the reaction in which the absorption of heat energy takes place from the surrounding, there are reaction in which some reacting molecule absorb heat from the surrounding, and the collision between molecule takes place, and that collision of molecule give the reaction and new product is formed. That reactions are called as a thermal reaction or direct reaction. Okay, today we are going to start the photochemistry chapter, and we see the introduction of the chapter, or just introduction of some reaction. Okay, and I will explain the thermal reaction and what is mean by thermal reaction, or which is also called as a direct reaction. The molecule absorb heat energy from the surrounding, and after absorbing heat, the collision of molecule takes place, and they give the reaction, and that reacting molecule converted into the product. That reaction is called as a thermal reaction or direct reaction. Means what? Thermal reaction takes place due to the absorption of heat energy. Okay. So the first point, the reacting molecule, the reacting molecule absorbs, reacting molecule absorb heat energy from surrounding reaction. Okay, in second type, the molecule absorb light energy. एक आहे तुमचं
कि जिथे रिएक्टिंग मॉलिक्यूल का एब्जॉर्ब करता है हीट एनर्जी, आणि सेकंड क्लासिफिकेशन आहे की ज्याच्यामध्ये रिएक्टिंग मॉलिक्यूल काय ऍब्सॉर्ब करतात लाइट एनर्जी. सो अदर रिएक्शन इन विच द रिएक्टिंग मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब लाइट एनर्जी इन यूवी और विजिबल रेडिएशन और इलेक्ट्रोमैग्नेटिक रेडिएशन, एंड आफ्टर ऍब्सॉर्बिंग लाइट एनर्जी मॉलिक्यूल गेट एक्साइटेड, एंड आफ्टर एक्साइटेशन दे गिव द रिएक्शन. That reactions are called as a photochemical reaction. Means what? Photochemical reaction takes place due to the absorption of light energy. Okay? जसे की thermal reaction कशामुळे होत आहे? Due to the absorption of heat energy. त्याच प्रकारे photochemical reaction कशामुळे होणार आहे? Due to the absorption of light energy. Okay? इथे बघा, आपण एक लाइन ऍड करू शकतो की थर्मल रिएक्शन, थर्मल रिएक्शन टेक्स प्लेस, थर्मल रिएक्शन टेक्स प्लेस ड्यू टू दी एब्जॉर्प्शन ऑफ थर्मल रिएक्शन. आणि थर्मल रिएक्शन कशामुळे होती? ड्यू टू दी एब्जॉर्प्शन ऑफ हीट एनर्जी. आणि सेकंड टाइप मी कोणता सांगितला? फोटोकेमिकल रिएक्शन. फोटोकेमिकल रिएक्शन टेक्स प्लेस ड्यू टू दी लाइट एनर्जी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे काय? की जे डिफरंट टाइप ऑफ स्पेक्ट्रोस्कोपी आहेत, यूव्ही, विजिबल, आयआर, एनएमआर, अगेन मायक्रोवेव्ह, रेडिओवेव्ह, एक्सरे, ह्या सगळ्या स्पेक्ट्रोस्कोपी एका पर्टिक्युलर वेव्हलेंथ मध्ये अरेंज केलेल्या आहेत. त्या पर्टिक्युलर वेव्हलेंथची जी अरेंजमेंट आहे स्पेक्ट्रोस्कोपीची, त्यालाच म्हणतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. की ज्याच्यामध्ये यूव्ही पण येतं, अल्ट्राव्हायलेट आणि विजिबल पण येतं. ठीक आहे, मग फोटोकेमिकल रिएक्शन कशामध्ये होतीये? यूव्ही अँड विजिबल रेडिएशन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, जिथे रिएक्टिंग मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब लाइट एनर्जी, आणि लाइट एनर्जी ऍब्सॉर्ब केल्यानंतर ते काय होतात? एक्साइटेड होतात, आणि एक्साइटेड झाल्यानंतर ते काय दाखवतात? फोटोकेमिकल रिएक्शन. ओके, now the third point is the second type of reaction, that is the photochemical reaction. So photochemical reaction is what? The reacting molecule absorb light energy or photon of energy of electromagnetic radiation. The reacting molecule absorb light energy of photon energy or photon energy of electromagnetic radiation of write down this type of definition: energy of UV visible radiation of electromagnetic radiation photochemical reaction.
photochemical reaction. Okay, and next point, or last point is what? Photochemical reaction takes place. Photochemical reaction takes place due to the absorption of light energy. Due to the absorption of light energy. Okay, listen. We already see the definition of thermal reaction, or which is also called as a dark reaction. Thermal reaction or dark reaction takes place due to the absorption of heat energy, and photochemical reaction takes place due to the absorption of light energy of electromagnetic radiation. That reaction is called as a photochemical reaction, and we will see the photochemical reaction. So this is just introduction part of the photochemistry. Now next point is interaction of radiation with matter. The first point of this chapter is the interaction of radiation with matter. First point of the chapter is interaction of matter, radiation with matter. This is the first point. Okay, we have to see photochemical reaction in photochemistry, and we already discussed the definition of photochemistry reaction or photochemical reaction, and that is nothing but the reaction which takes place due to the absorption of light energy of UV and visible region of the electromagnetic radiation, and after absorbing light energy, molecule get excited, and after excitation they give the reaction. That reaction is called as a photochemical reaction. Okay, now in this point we will see which type of reaction given by the reacting molecule, which are takes place in the electromagnetic radiation. So this is the first point, interaction of radiation with matter. Okay, we already say that the reacting molecule absorb light energy. Reacting molecule absorbs light energy. Okay. Second point, after absorbing light energy, molecule get excited. After absorbing light energy of electromagnetic radiation molecule gets excited. Okay, listen. इंटरॅक्शन ऑफ रॅडिएशन विथ मॅटरमध्ये आपण काय सांगतोय, फर्स्ट किंवा फोटोकेमिकल रिॲक्शनमध्ये आपण काय सांगितलं की जे रिॲक्टिंग मॉलिक्युल आहेत, की जे रिॲक्शन देणार आहेत, एक नवीन प्रोडक्ट देणार आहेत, ते ऍब्झॉर्ब काय करतायत, लाईट एनर्जी. आणि ती लाईट एनर्जी कुठली आहे, युव्ही विझिबल रिजन, युव्ही अनविझिबलची आहे, की जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशनमध्ये प्रेझेंट आहे. आणि लाईट एनर्जी ऍब्झॉर्ब केल्यानंतर मॉलिक्युल काय होतात, एक्सायटेड होतात, ठीक आहे. आणि आपण सुरुवातीला काय सांगतो की रिॲक्टिंग मॉलिक्युल, आपण असं सांगितलं का की रिॲक्टिंग मॉलिक्युलमध्ये एकच मॉलिक्युल आहे, नाही, दोन्ही असू शकतात किंवा कधी कधी तीनही असू शकतात. तर सगळेच मॉलिक्युल एनर्जी ऍब्झॉर्ब करणार, ओके, मॉलिक्युल सगळेच एनर्जी ऍब्झॉर्ब करणार, पण सगळेच एक्साइटेड होणार का, नाही, त्याच्यातला फक्त एखादाच काय होणार, एक्साइटेड होणार. सो नॉट ऑल द मॉलिक्युल गेट एक्साइटेड, नॉट ऑल द मॉलिक्युल
get excited. Only single molecule, only single molecule get excited. Which is independent? Which is independent on other molecules? Okay. Light energy absorb केल्यानंतर molecules काय होतात? Excited होतात. पण सगळेच molecules excited होत नाही. त्यातला फक्त एकच molecule excited होतं. Excitation म्हणजे काय? की इलेक्ट्रॉन जम्प फ्रॉम लोअर एनर्जी लेवल टू हायर एनर्जी लेवल. मग सगळेच मॉलिक्यूल हायर एनर्जी लेवलला जाणार का? नाही. रिएक्टिंग मॉलिक्यूल मध्ये जे काही मॉलिक्यूल असतील त्याच्यातला फक्त एकच काय करणार? एनर्जी तर सगळी अब्सॉर्ब करणार, पण त्यातला एकच मॉलिक्यूल काय होणार? एक्साइटेड होणार. आणि तो पण कसा असणार आहे? बाकीच्यांवरती इंडिपेंडेंट असणार आहे. ठीक आहे. अँड वेन मॉलिक्यूल गेट एक्साइटेड, एक्साइटेशन म्हणजे काय? मॉलिक्यूल मधला एक मॉलिक्यूल एक्साइटेड होते लोअर एनर्जी लेवल टू हायर एनर्जी लेवल. वेन मॉलिक्यूल गेट एक्साइटेड फ्रॉम लोअर एनर्जी लेवल टू हायर एनर्जी लेवल, सम टाइम मॉलिक्यूल रिटर्न बैक टू इट्स ग्राउंड स्टेट इमिडिएटली और आफ्टर सम टाइम. आपण काय सांगितलं फोटोकेमिकल रिएक्शन मध्ये? की रिएक्टिंग मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब करतात लाईट एनर्जी. आता लाईट एनर्जी कुठली आहे? इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनची आहे. आणि लाईट एनर्जी ऍब्सॉर्ब केल्यानंतर ते काय होतात? एक्साइटेड होतात फ्रॉम लोअर एनर्जी लेवल टू हायर एनर्जी लेवल. मग कधी कधी काय होतं की हायर एनर्जी लेवलला गेल्यानंतर मॉलिक्यूल परत खाली येतात त्यांच्या ग्राउंड स्टेटला, लगेचच्या लगेच येतात, किंवा काही मॉलिक्यूल हे थोड्या वेळाने पण येतात, समटाईम ड्यू टू द अनस्टेबिलिटी. ओके, द नेक्स्ट पॉइंट काय आहे आपला? की मॉलिक्यूल रिटर्न बॅक टू इट्स ग्राउंड स्टेट इमिडिएटली और आफ्टर सम टाइम. मॉलिक्यूल आफ्टर एक्साइटेशन, आफ्टर एक्साइटेशन मॉलिक्यूल्स रिटर्न बैक टू इट्स ओरिजिनल पोजिशन और इट्स ग्राउंड स्टेट इमीडिएटली और आफ्टर सम टाइम और आफ्टर सम टाइम. ओके, समजलं की कधी कधी फोटोकेमिकल रिएक्शन मध्ये एनर्जी ऍब्सॉर्ब केल्यानंतर जो मॉलिक्यूल एक्साइटेड होतो तो कधी कधी ताबडतोब त्याच्या ग्राउंड स्टेटला पण येतो, ताबडतोब येतो किंवा कधी कधी काही वेळाने येतो. ठीक आहे. नाउ द ऍब्सॉर्ब रेडिएशन वेन इंटरॅक्ट विथ रेडिएशन और आफ्टर ऍब्सॉर्बिंग लाइट एनर्जी मॉलिक्यूल ग्यू द डिफरंट टाइप ऑफ रिएक्शन. वाय विच टाइप ऑफ रिएक्शन आर मॉलिक्यूल गिवन? वी विल सी वन बाय वन. ठीक आहे. आपण काय म्हणतोय की रिएक्टिंग मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब एनर्जी अँड दे इंटरॅक्ट विथ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, किंवा ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनची काय करतात? एनर्जी ऍब्सॉर्ब करतात. मग एनर्जी ऍब्सॉर्ब केल्यानंतर आपण काय सांगितलं की ते एक्साइटेड होतात, किंवा एक्साइटेड झाल्यानंतर लगेचच लगेच त्यांच्या ग्राउंड स्टेटला पण येतात. मग जेव्हा ते एनर्जी ऍब्सॉर्ब करतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनची, तर तेव्हा ते फोटोकेमिकल रिएक्शन येतात. मग कोणत्या कोणत्या फोटोकेमिकल रिएक्शन आहेत आपण आता ते बघू. फर्स्ट आहे डिसोसिएशन. एक्साम्पल आहे टू मॉलिक्यूल ऑफ हायड्रोजन ब्रोमाइड. आपण काय सांगतो फोटोकेमिकल रिएक्शन मध्ये?
मॉलिक्यूल एब्जॉर्ब लाइट एनर्जी फ्रॉम इलेक्ट्रोमैग्नेटिक रेडिएशन एंड आफ्टर एब्जॉर्बिंग लाइट एनर्जी दे गेट एक्साइटेड एंड आफ्टर एक्साइटेशन और आफ्टर एब्जॉर्बिंग एनर्जी फ्रॉम रेडिएशन दे गिव द डिफरेंट टाइप ऑफ रिएक्शन आणि त्यातलीच एक कोणती आहे डिसोसिएशन डिसोसिएशन म्हणजे सेपरेशन आता लक्षात आधी आपण काय घेतलेलं आहे टू मॉलिक्यूल ऑफ हायड्रोजन ब्रोमाइड हायड्रोजन ब्रोमाइडचं सेपरेशन कधी कशामध्ये होणार फर्स्ट हायड्रोजन मॉलिक्यूल आणि दोन ब्रोमाइड मध्ये आलं लक्षात सो दिस इज द फर्स्ट हायड्रोजन मॉलिक्यूल आणि ब्रोमिन मॉलिक्यूल डिसोसिएशन हे दोघं काय झालं कारण की सेपरेट झालेत ना त्याच्यामुळे इथे मॉलिक्यूल फॉर्म होणार एक आहे तुमचा एच टू दॅट इज द हायड्रोजन मॉलिक्यूल आणि सेकंड आहे तुमचा बी आहे दॅट इज द ब्रोमिन मॉलिक्यूल सेकंड आहे असोसिएशन असोसिएशन म्हणजे काय ऍडिशन एच टू प्लस सीएल टू फोटोकेमिकल रिएक्शन डिसोसिएशन असोसिएशन असोसिएशन म्हणजे काय ऍडिशन आणि कोणाचे ऍडिशन होणार हायड्रोजन आणि क्लोराईडचे तयार काय होणार टू मॉलिक्युल ऑफ एच सी एल दॅट इज हायड्रोजन क्लोराईड आणि असोसिएशन इज अपोजिट टू द डिसोसिएशन डिसोसिएशन मध्ये काय होते सेपरेशन होते आणि दोन मॉलिक्युल तयार होतात एका मॉलिक्युल पासून आणि असोसिएशन मध्ये काय होतंय की दोन रिएक्टिंग मॉलिक्युल पासून एक मॉलिक्युल तयार होतो पुढचं आहे पॉलिमरायझेशन पॉली मीन्स मेन आणि जी एक रिएक्टिंग मॉलिक्युल पासून एक असा मॉलिक्युल तयार होतो की जो काय असतो अनलिमिटेड असतो जो एका लांब अखंड चेन मध्ये तयार होतो त्याला आपण काय म्हणतो पॉलिमरायझेशन द रिएक्शन इन विच अ मॉलिक्युल और अ चेन ऑफ मॉलिक्युल इज फॉर्म विच इज द एंडलेस दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज अ पॉलिमरायझेशन आता एक्झाम्पल बघा इथे आपण घेतलं इथिलीन नंबर ऑफ मॉलिक्युल इथिलीनचे घेतले आणि तयार काय होणार आहे त्याची चेन दिस इज द एंडलेस चेन ओके किंवा तुम्ही अँथ्रासीन पण घेऊ शकता एक्झाम्पल टू सी फोर्टीन एच फोर्टीन इथून तयार काय होणार तुम्हाला हा आहे अँथ्रासीन अँथ्रासीन ओके ज्याच्यामध्ये कार्बन किती आहे 14 आणि हायड्रोजन किती आहे 10 मग आता ह्या अँथ्रासीनचं पॉलिमरायझेशन काय होणार डाय अँथ्रासीन तयार होणार त्याचा फॉर्म्युला काय असेल कार्बन 28 हायड्रोजन 20 नाव आहे सर डाय अँथ्रासीन ओके अँड द लास्ट रिएक्शन इज डिकम्पोजिशन डिकम्पोजिशन म्हणजे काय एखादा मॉलिक्यूलचं कम्पोजिशन होतं डिकम्पोजिशन होतं आणि त्याच मॉलिक्यूल एका सिंगल मॉलिक्यूल पासून दुसरा मॉलिक्यूल तयार होतो आता फॉर एक्झाम्पल जर आता आपण इथं O3 घेतलं O3 म्हणजेच काय ओझोन ठीक आहे मग आता ओझोनचं डिकम्पोजिशन होणार म्हणजे या सिंगल मॉलिक्यूल पासून एक दुसरा मॉलिक्यूल तयार होतो आणि तो काय असणार आहे तुमचा ऑक्सिजन मॉलिक्यूल आलं का लक्षात यालाच काय म्हणतात डिकम्पोजिशन सो दीज आर द फोटोकेमिकल रिएक्शन पॉलिमरायझेशन डिकम्पोजिशन ऍडिशन कॉम्बिनेशन डिसोसिएशन डबल डिकम्पोजिशन सो दीज मॉलिक्युल्स आर टेक्स प्लेस ड्यू टू द ऍब्झॉर्प्शन ऑफ लाईट एनर्जी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन ओके इन नेक्स्ट लेक्चर यू विल सी देर आर सम लॉज ऑफ फोटोकेमिस्ट्री विच आर दॅट लॉ वी आर सी इन द नेक्स्ट लेक्चर ओके थँक्यू सो मच फॉर वॉचिंग